माहेर सातारा आणि सासरा बीड बीड इकडे कसं जॉब साठी इकडे मग काय चांगलं कोकण चांगलं सातारा चांगलं की बीड चांगलं सातारा चांगला कोकण बऱ्यापैकी अजून कोकणातली हवा लागायची आहे हे लांबे कांजो झाले की आवडेल कोकण सुद्धा या उखाण घ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीने शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने राजूंचं नाव घेते पांडुरंगाच्या भक्तीने तेव्हा अगदी पंढरपुरात जाऊन पोहोचल्या बीडचं देवस्थान असेल सातेरी साताराचं देवस्थान म्हटलं होतं डायरेक्ट पंढरपूरला पोहोचलं आणि पंढरपूरच्या विठुरायाच्या आशीर्वादाला नाव तुम्ही घेतलंय म्हणजे तुम्ही भाविका भालचंद्र सुरुवातीलाच धडधडप आणली प्रत्येकीला वाटतंय मी किती पुढे जाते किती पूर माझ्या साथीला येते किती वेळ खेळ चालतो आणि किती वेळात ही मागाची पैठणी कोणाकडे येते बोला नमस्कार शोधा शोधा पाच पाच फक्त बाहेर या पाच पाच जणी एकत्र या पाच जणी एकत्र या पाच जणी पाच जणी किती टेन्शन आलं होतं मला त्या धरताय धात बाई मागेचा आमच्यात नको म्हणताना इकडनं तिकडनं शोधतात जीवा जीवाला मला माहिती होतं 25 जणी होत्या कोणीच बाहेर गेलं नसतं तरी सुद्धा एवढी शोधाशोध गणिताचा क्लास लावायला पाहिजे सगळ्यांना आता बरे का म्युझिक राउंड स्टार्ट सकल इकडून तिकडून वारे कुठे गेले कळलेच नाही या वहिनी घाबरल्या होत्या पाय सोडत असताय दादाबाई थैदा पायसर उडी मारीपर्यंत हे कडसर इकडे उडी मारली आणि वहिनी या खेळाच्या नियमाप्रमाणे नाराज बरोबर खेळात हार जीत असते या खेळात तुमचा सहभाग इथे संपतो मानाच्या पैठणीचा मातोश्री कला क्रीडा मंडळ साफळी नगर वेंगुर्ला यांच्या वतीने महिला गणित चूल आणि मूल याच्यातून बाहेर पडून कुठे ना कुठे त्यांच्या अंगातील कलागुणांना वाव देण्यासाठी हा खेळ पैठणीचा मानाच्या पैठणीकडे जाण्यासाठी पहिली चुरस सुरू आहे पहिला नंबर तीन शोधा सापडेल पळू नका शोधा सापडेल तीन शोधा या बहिणी चप्पल नका घालू या मला माहिती होतं मुद्दाम मी तीन सांगितले मोजले होते 1 2 3 4 5 6 7 आणि 8 25 जण मी होता एक बाहेर जाणारा माहिती होतं पण ही आउट होत नाहीये ना बहिणी टेन्शन करू नका तुम्ही तिला जरी बोलवून घेतलं तर थोड्या वेळ तुम्ही सांगा जा बाई बाजूला आमच्यात नको मला पुढे जायचंय म्युझिक आता ट्राय तुम्ही त्यांच्या भरवशावर राहिलात जर आजूबाजूला बघितलं असतं संधी वाट बघत होती त्याने कुठून ना कुठे पकडलं बघा त्यांना खेळ आहे खेळात हार जे असणार त्यामुळे तुमचा प्रवास या खेळात इथे थांबतो नाराज होऊ नका कुठेही जाऊ नका या खेळाच्या शेवटी तुम्ही थांबा तुम्हाला सुद्धा या सगळ्या पक्षीचित्रण सोहळ्यामध्ये सन्मानित केलेलं तुमच्याकडून भेटवस्तू आहे गणेश अंधारी यांनी पुरस्कृत केली भेटवस्तू प्रत्येकीला मिळणार ती भेटवस्तू घेतल्याशिवाय कुठेही जाऊ नका तुमचं नाव फक्त तिथे लिहून चला म्युझिक
किती वही बघ 24 होते 3 मध्ये पण कोण गेले तरी पण लक्ष किती विचलित कोण गेले 4 मध्ये सोडून बाजूला कोण असा लक्ष पडत आपण काय म्युझिक घाबरताय 24 लोक 12 जोड्या तरी सुद्धा त्या वहिनींची का पाठ सोडत नाही कारण मगापासून त्यांच्याच मागे लागल्या खूप काय एका घरात तुम्ही आता जाऊ जाऊ बहिणी बहिणीचं प्रेम या खेळाच्या निमित्तानं दिसलं की ही दोन बहिणींचं प्रेम आहे या दोन बहिणींच्या प्रेमासाठी एका जोरदार काय झाले पाहिजे आता त्यांच्यावर पण प्रेम करा त्याने तुम्हाला साथ दिली आता बहीण बघितलं बहीण बहिणीनं खेळत आहे जवळ का बघा बहिणी सोडून लांब गेलंय साडेतीन इथे 4 झाले 3.5 ये कोल्ड ड्रिंक टाकून दे ये तो घाबरला बिचारा बॉटल घेऊन वडिलांच्या पाठीमागे 3.5 झाले का 3.5 तुम्हाला अजून भेटत काय 3.5 कुठे इथे 5.5 केले 3.5 शोधा त्याने अंडा उचलून बघा उचला कोणाचं पार्सल तरी बहिणी 5.5 3.5 हे बघा इथे 3.5 कसं आहे बघा हे बघा 3.5 कसं आहे बघा करा 3.5 बहिणी तयार बहिणीला प्रश्न पडलाय कसं तयार करू 3.5 झाले सांभाळतो ये इकडे झालं किती विचार बहिणी किती विचार करतात 3.5 एक वाटून वाटून पितोय बघा कसा बॉटल घेऊन पळ हा किती घाबरला बहिणी तो तुम्हाला इकडे म्हटल्यानंतर ही खेळात आहे का मध्ये तहान भूक आपल्या डोक्यात घरची काही टेन्शन असेल सगळं विसरून तुम्ही आज देहभान अर्पण या खेळात सहभागी एका जोरदार टाळ्या या महिला सगळ्यांनी 7 सोडली 4 शिल्लक आहे खेळाच्या नियमात मग अशी तुमच्यावर कोण कोण साथी होते त्यांना बघून ठेवा ज्याने ज्याने 7 थोडली त्यांना लक्षात ठेवा पण खूप खूप धन्यवाद तुम्ही या खेळात आलात आणि या खेळाची रंगत वाढवली त्यामुळे तुमचा चौघींचा प्रवास या ठिकाणी थांबतो तुम्ही नाराज होऊ नका तुम्हाला सुद्धा गणेश अंधारी यांनी जी काही गिफ्ट आणली ती या खेळाच्या शेवटी देणार आहोत चला आता सोडा आता नवीन गेम पडला 20 जणी पुढच्या खेळात जातात नशीब नाही वहिनी आणि खूप कठीण आहे वहिनी म्हणजे नशीब संपलाय का सुटलंय पण त्या खेळासाठी पुढचं आणखी एक साहित्य आहे दरवेळी वेगळ्या पद्धतीने मी रिंगला खेळवायचो आता या रिंग वरती आपण खेळणार आहोत ही एक रिंग तुम्हाला पुढचा प्रवास दाखवणार पुढच्या खेळात जाण्यासाठी सगळे थोडे हात धरा लांबला व्हा सर्कल तयार करा हे कुकरची रिंग आहे या कुकरच्या एका रिंग वरती हा पुढचा खेळ आहे ही रिंग बरीच ताणते म्युझिक चालू असेल ही रिंग डोक्यातून टाकायची संपूर्ण अंगातून भरून पायातून बाहेर काढायची आहे ना ताणते हा याच्यात तुमच्याशी डबल पण आत जाऊ शकतात एवढी रिंग ताणते रेडी ही रिंग डोक्यातून टाकायची आणि पायातून बाहेर काढायची मी काढून दाखवू
दोन पावलं माघार घेतो, गेम कॅन्सल करतो. मला माहिती होतं टेन्शन तुम्ही घेणार काही नाही, इथे म्युझिक चालू असेल. जसं आत्ता खेळा तसं हिनिंग मी तुमच्याकडे देतोय. हिनिंग पुढे पुढे पास करायची. म्युझिक जेव्हा थांबेल, ज्याच्या हातात रिंग असेल त्याचा पत्ता या खेळातून काट. रेडी? आता सगळा खेळ भानो मांजरेकर त्यांना बघून ठेवा, त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधायची. आता रेडी? म्युझिक ठिकाणी म्युझिक बंद होईल, ज्याच्या हातात रिंग असेल त्याचा पत्ता कट होईल. बघा कोण आऊट होतंय कोण थांबते. म्युझिक मीनिंग घालून दाखवते आणि वहिनीमध्ये तीन थांबली. खूप खूप धन्यवाद वैशिक, पुढे जाऊ नका या खेळाच्या शेवटपर्यंत. तू आहे ना तुला उद्या डबल बारीला घ्यायला पुढे जाऊ नका. आऊट झाल्या सगळ्यांसाठी गणेश अंधारी यांच्याकडनं पुरस्कृत केली, बक्षिसं आहेत, ती बक्षिसं घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. आता 19 जणी शिल्लक आहे, ती 19 जणीमध्ये बघू कोण पडत आहे. कळू शेख चित्रपटानं रेकॉर्ड केलं. बाई पण भारी, देवाने बाई पण भारी मध्ये जोरदार खेळता सगळ्या या महिला वर्गा. तुमच्या हातात रिंग होती आणि म्युझिक थांबलं आणि रिंग फेकली. जस काय कुठे गेलं बहिणी? बहिणी बहिणीने साथ द्यायला याच बहिणी होती आणि याच बहिणीनं बाहेर काढायला बघत. बहिणी तुमचाच प्रवास या खेळात सध्या. खूप खूप धन्यवाद, तुम्ही या खेळात आलात, या खेळाची रंगत वाढवली. आणि नाराज होऊ नका, खेळात हार जीती असते. आणि पुन्हा एकदा अजून दोघींचा पत्ता कटवायचा. आता दोघे जण कटले तर बहिणी तुमच्याकडे रिंग येते. अजून दोघींचा पट्टा कट होईल. 16 जणी पुढचा खेळ खेळली. बघा पुढचा खेळ खेळताना काय खेळ असेल. बहिणी तुमच्यावरती ग्रहण आलं वाटतं काहीतरी. आता मग अशी बहिणी बहिणीनं वाचवलं. आता बहिणीने मला वाटतं यांना सांगितलं एकदा तिला बाहेर घालवा म्हणजे तिला बहिणीला माझ्या खेळात येता येईल. बहिणी खूप खूप धन्यवाद, तुम्ही या खेळाला त्या खेळाची रंग वाढवली. मला ना मग अशी एक अचानक गेम सुरू करते पण तिकडे मग अशी साप आला होता आणि तो साप बघितला तर तिकडच्या 10-12 बाय कॅल्क्युलेट काय पाहत काय पाहतो एकदा आपला मार मार मारतोय तसा हातात साप आला तर फेकतायत सगळेजण. बघा अजून एकीचा प्रवास बाकी आहे. तो कोण अजून एक बाहेर पडते नंतर 16 जण पुढचा खेळ खेळतील. या जागेलाच ग्रहण ऐकलं. आतापर्यंत तिघी जणी गेल्या याच जागेवरती गेल्या. आता ही जागा घेताना सगळेजण विचार करते या जागेत जाऊ की नको जाऊ. खूप खूप धन्यवाद, तुम्ही या खेळात आला, या खेळाची रंगत वाढवली. आता 16 जणी पुढचा खेळ खेळण्यासाठी सज्ज आहे. बघूया बहिणी नाराज होऊ नका अजिबात, तुमच्यासाठी काही ना काही जाताना एक बक्षीस आहे ते घेतल्याशिवाय जाऊ नका. या खेळाच्या शेवटी जेव्हा बक्षीस वितरण सोहळा असेल त्यावेळी सध्या जेवढ्या 27 जणी होते सोडून द्या बाहेर, नवीन घ्या कोणता हवा. खराब म्हणता बोलून टाकतात आपण. गाठ बनला इथे अजून जमत नाही. याच्यासाठी जत्रेमध्ये गेलो पाहिजे. जत्रेत बरेच फुगे फुगताना दिसतात तसा फुगून फुगून प्रॅक्टिस करा. हा फुगा बरे का कुठे मोठा करून टाकला.
थोड़ा कमी खूब वाचा साहित्य खूब अपने कहते है। आता हा फुगा तुम्हें स्वभाव वाचवायचा तो फुगा फुटता का माने फुगे मैं कहीं है एक एक मैं तुम्हारा दुर्पीत देना है दुसऱ्याचा फुगा फोडायचा तुम्ही 16 जणी आहात 6 जणींचा फुगा फुटल्यानंतर 10 जणी पुढच्या फेरीत जातील म्हणजे कोण कोणाचा फुगा फोडतो फुगा फुटल्यानंतर लगेच फक्त बाजूला उभा आता वाचवा फुगा तो हाँ होऊन घेतात पुढचं फुगे आलं खेळ लक्षात दुसऱ्याचा फुगा आपला मारून नाही फुगा असे पहिले 6 फुगे फुटतील ते होतील या खेळातून आउट म्युझिक स्टार्ट एक उठला दोन फुटले बाकी सहा झाले फुटला पांचवा कौन सा फुटला पांच तुमचा फुटला सहावा कौन फुटला एक तुमच्याकडे आणि एक तुमच्याकडे तुमच्याकडे ठीक आहे रेडी जर ती पाहिजे थांबा नऊ जरी पुढे या दोघांमध्ये जो विषय फक्त एक त्या टोकावर एक टोकावर लागला मला 11 वाजता पुढचा कार्यक्रम पंधूरला जायचा पावशी पंधूरला त्यामुळे मला खेळ संपवून लवकरात लवकर इकडनं बाहेर पडायचंय त्यामुळे काय त्यामुळे ह्याला खेळ शिक्षा ह्याला ठेवी आपण हा पेपर इकडेच म्हणतील आता तुम्ही दोघांनी हा फुगा स्टिक नको चला स्टिक नको या स्टिक स्टिक द्या बाहेर मी दाखवतो ना काय करायचं द्या सांगतो तुम्ही दोघे जण समोर समोर हा जो खड्डा आहे हा मध्य याच्या भोवतीच राहायचं लांब जायचं ना तुम्ही आणि तुम्ही एकमेकाच्या हाताने एकमेकाचा फुगा फोडण्याचा प्रयत्न ज्याचा फुगा फुटेल ती आउट होईल आणि ज्याचा फुगा टिकेल ते खेळात येईन होईल ते एवढे स्टिक नको हाताने आता मारामारी करायची बघूया मारामारी दोन मैत्रिणी आहेत ना बघू मैत्रिणीमध्ये कोण सरस प्रतिनिधी ऐकत होती हाताने फोडायचा जवळजवळ जवळ या एवढं लांब थोडस आहे पण पकडा मात्र बघत हा फुगा हळूहळू हवा कमी होते का याची कमी होते असं बघू नका पकडा
होती उगाच मी टोन टोचून घ्याल रंगकाडायला या रेडी देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने मिळणार आहे आणि आजची बैठक अत्यंत